नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज आपण घरगुती पद्धतीने पिझ्झा बनवणार आहोत। त्यासाठी लागणारे साहित्य, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। हे पिझ्झाचा ब्रेड घेतलेला आहे बघा मी। दोन बटाटे शिजवून घेतलेले, चांगले शिजवायचे। 2 बटर घेतलेले आहेत, 2 चीज घेतलेले आहेत, एक बारीक चिरलेला कांदा असा मोठा आकाराचा, 2 बारीक टमाटे, शेजवान चटणी आहे, टमाटो सॉस आहे, चिली फ्लेक्स आहे, कोथिंबीर आणि मीठ। आज आपण पिझ्झा जरा वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत की पहिले कसं पिझ्झाला आपण वरती लावून त्याच्यावर साहित्य लावत होते, ठेवत होते, पण तसं नाही बनवायचं। आता आपण आज मध्ये कट करायचा आणि त्याच्यामध्ये भरायचे। आज तुम्हाला एकदम वेगळी रेसिपी दाखवते, बघितले की एक लाईक करायचं। तर आता आपण बनवायला सुरुवात करूया। आपल्याला 2-3 जर बनवायचे असेल ना तर 2 बटाटे घ्यायचे, 2 जर बनवायचे असले तर। आणि बघा हाताने असे एकदम बारीक करून घ्या, नाहीतर तुम्ही खिसणीने खिसून घ्या। तर असे चांगले शिजवून घ्यायचे म्हणजे चांगले मिक्स होतात। आता हे मी हातानेच करते बघा। आता हे एकदम बारीक केलेलं आहे मी। आता ह्यात आपल्याला बाकीचं साहित्य टाकायचे आणि हे काय चमच्याने बघा काय केलं तरी चमच्याने मिक्स नाही होणार, तर तुम्ही हाताने मिक्स करायचा प्रयत्न करा। तर आपण याच्यामध्ये कांदा टाकून घेऊया, एकदम बारीक चिरलाय बघा कांदा। तर जसं लागेल तसं टाकायचं। तर मी आता हे अर्ध्याला बी थोडासा कमी टाकलेला आहे। ह्याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेत बघा टमाटे, शेजवान चटणी आहे। तुम्ही तिखटाप्रमाणे वापरा बरं का, ह्या गोष्टी मी टाकते, पण ही जर पिझ्झाना चवीला एकदम छान लागणार आहे, तुम्ही करून बघा। 1 चमचा टमाटो सॉस आहे आणि 1 चमचा सोया चटणी घेतली तुम्ही, शेजवान चटणी, चिली फ्लेक्स। तुम्ही ह्यात थोडीशी मिरची कापून टाकली तरी चालेल। चवीपुरतं मीठ आणि कोथिंबीर। ह्यात तुम्ही ढोबळी मिरची टाका, गाजर टाका। आता ह्याच्यामध्ये आपल्याला बटर टाकायचे, तर मी ह्याच्यामध्ये 1 बटर टाकणार आहे बघा, आणि चीज टाकायचे। हा पिझ्झा ना एकदम चवीला छान लागतो ना, पीस थोडं जास्त टाका। चीज बघा मी खिसून टाकलेलं आहे। तर हे चांगलं मिक्स करायचं, असं दाबून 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 ना, नाहीतर हाताने कालवून तुम्ही मिक्स करा। मी आता हातानंच कावलं, बटाटा बघा फोडून घेतला होता, म्हणजे एकजीव होतो आणि त्याची चव इतकी छान लागते ना। हिरवी मिरची टाका, शिमला मिरची टाका थोडीशी, जेवढं तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने कराल ना तेवढं ही छान लागते। आणि आपल्या घरच्या घरी घरची हे आपण घरी केलेलं ना। आता ह्या अशा टायमात का नाही बाहेरचं काय खाऊ नका, घरातच काय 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 वेगवेगळं करून खा। आणि प्लीज एक रेसिपी बघितल्या एक लाईक करत जावा। तुम्ही लाईक करत नाही, व्हिडिओ बघितलं की विसरून जाता, तर प्लीज सपोर्ट करा, थोडंसं लाईक करा, कमेंट करत जा, म्हणजे मला पण असा हुरूप वाटतो वेगवेगळं तुम्हाला दाखवायची। अशी वाटते वेगवेगळी रेसिपी तुमच्यासाठी मी आठवून मी करून देते तुम्हाला। तर प्लीज लाईक करत जा बघा। असं एकदम छान असं मिक्स करायचं, एकजीव झालं पाहिजे। आता हे मिक्स झालेलं आहे, तर आता आपण हा ब्रेड कापून घेऊया। तर ब्रेड एकदम आपल्याला मधोमध कापायचे आणि धारदार सुरी घ्या कापायला। 2 भाग करायचे बघा असे। आणि आता काय करायचं माहिती आहे का, असं मध्यभागी आपल्याला एकसारखं करून घ्यायचे, त्याचे 2 भाग करायचे आपल्याला बघा। असं हलवा हाताने करायचं बघा। हे ना बघा असं, हे असं आतपर्यंत सुरी घालून, जर तुमच्याकडे टोकदार जर सुरी असेल ना तर तरी करा बघा। असं हलक्या हातानं असं करून मधोमधी खड्डा करायचा। बनवून ठेवले बघा हे। तर कसं केलं माहिती आहे ना तुम्हाला, मधोमध बघा हे असं करून 2 भाग केले। हळूहळू करायचं आणि होत्यात ते एकदम हळूहळू करायचं बघा। तर असे करून मी ह्याचे 2 चांगले भाग केलेले आहेत बघा। आता आपल्याला ह्याच्यामध्ये भरायचे, तर हे असं चमच्याने घ्यायचं आणि दाबून दाबून भरायचं। पण धरताना बघा तुम्हाला सांगते, असं धरायचं जरा, बोटं आपली अशी ना इकडं, ही बोट अंगठा इकडं, ही बोटं इकडं वरपर्यंत आली पाहिजे ती, म्हणजे हे आपलं, आणि कोपऱ्यापर्यंत भरायचे आहे बघा आपल्याला बघा। असं दाबून दाबून मी कोपऱ्यापर्यंत चांगलं भरलेलं आहे। असं बघा थोडंसं चिरटतं
चिरटलं तरी बघा तुम्ही जर असं धरलं आणि व्यवस्थित कापलं का नाही तर हे सुद्धा चिरटणार नाही. माझं व्यवस्थित कापलं तर पण भरताना बघा थोडंसं चिरटले, पण व्यवस्थित भरायचं. मग बघा इतकं छान असं चवदार असं लागतं, दिसायला बघा किती छान दिसते. तेवढंच खायला पण चांगलं, दिसण्यापेक्षा खायला बघा कुठली पण वस्तू चांगली असावी. तर पण मी हे पण भरून घेणार आहे. तर छोट्या चमच्यानंच असं भरायचं बघा. मी जसं तुम्हाला दाखवलं होतं ना, थोडं थोडं घेऊन आपण ह्याच्यात भरून घेऊया. हे पण असं आतपर्यंत घालायचं असं, आणि एकदा थोडंसं घातलं का नाही की मग दोन्ही हात असे वर करायचे बघा. आपली पहिली त्या साईडची 4 बोटं आणि ह्या साईडून अंगठा लावायचा वरपर्यंत, आणि असं बोटानं सारून सारून खालपर्यंत बघा. खाली दिसतंय बघा असं, हे बघा असं खाली दिसतंय ह्या साईडला की असं जायला लागले. पण ह्या साईडचं बोटं काढायची नाहीत, त्या साईडची बोटं काढली की थोडंसं चिरटणार मग. तर आता मी अशा पद्धतीनं भरून घेते बघा. आता हे दोन्ही पण भरून झालेले आहेत. तर ह्याला काय करायचं माहिती आहे का, वरनं आपल्याला बटर लावायचे. बटर लावा, तूप लावा. तर असं सगळीकडून लावायचं बघा. बटर बघा सगळीकडून चांगलं लावून घेतलेलं आहे, सगळ्या बाजूनं लावायचा. तुम्हाला जर खालच्या साईडनं न बी लावायचं असलं तर लावायचा, फक्त मी वरनं लावलेलं आहे. तर आता आपण बनवायला सुरुवात करूया. 15 मिनटं झालेले. मी कढई गरम करत ठेवली होती एकदम स्लो गॅसवर. तर तुम्हाला दाखवते, ह्याच्यावर ही कढई आहे माझी जाडवाली, आणि वरती ताट ठेवले. तर आपण पहिलं वरचं ताट काढून घेऊया. बघ एकदम गरम झालेलं आहे. आणि ही ताट आहे ना, ह्याच्या खाली मी एक स्टँड ठेवलेला आहे आणि त्याच्यावर ताट ठेवलेलं आहे. हे 15 मिनटं अगोदर ठेवले. त्याच्या खाली मीठ वगैरे काहीच नाही ना, मोकळं फक्त ठेवलेलं आहे मी. खाली रिंग आहे आणि त्याच्यावर ताट ठेवले. तर ताटावर बघा आपल्याला हे ठेवायचे. स्लो गॅसवर ठेवलं होतं मी. 15 मिनटं झालं. आता आपल्याला ना गॅस फास्ट करायचा आहे, थोडा मिडियम करायचा गॅस. आणि ह्याच्यामध्ये 15 ते 20 मिनटासाठी 15 मिनटासाठी आपण ह्याला झाकून ठेवायचे. तर हे ताट मी परत त्याच्यावर आपण गरम पलटी करून ठेवायचं बघा. असं करून ठेवायचं पॅक एकदम. तुमच्याकडे दुसरं काय असलं केलं तरी चालेल. 15 मिनटं झाकून ठेवलं होतं. तर पहिलं आपण ताट दुसरंवालं ठेवलं होतं, कारण ती परत मला ना काढायला यायचं नाही, म्हणून मी ना ही परत ठेवली त्याच्यावर. कारण हे असं काढायला आलं पाहिजे बघा, किती गरम झालेली आहे. म्हणून मी ती काढलं आणि ही परत टाकली त्याच्यावर. तर बघा किती छान असं झालेलं आहे आणि क्रिस्पी झालेलं आहे बघा, कडक एकदम. पहिलं ही कढई ना 15 मिनटं आपल्याला गरम करून घ्यायचे, आणि नंतर परत आपल्याला 15 ते 20 मिनटं ठेवायचे. चेक करायचे एकदा. आणि तुम्हाला ह्यात जर काय वेगळं येत असेल ना तर तुम्ही करा अजून, आणि मला पण सांगा. हे किती क्रिस्पी झाले बघा, किती कडक खडखडीत असा आवाज येतोय त्याचा, एकदम कडक झालेला आहे. तर 2 भाग आपण केले होते. आता ह्याचा मधोमध कापू. हे जे तुम्ही 6 पण भाग करू शकता बघा, किती कडक असं एकदम छान असं. आणि धाराची सुरी घ्या, कारण ह्याला माझ्या सुरीला नाही, ह्या धार नाही आहे. मधोमध कापून घ्यायचं बघा चांगलं. 4 भाग हे जे केलेले आहे ते, माझ्या जरा सुरीला धार नाही आहे. तर बघा किती छान असं झालेलं आहे. तुम्हाला मी दाखवते उचलून. आणि खायला बी एवढं छान. आणि बघा आतमध्ये बघा कसं बघा निघते, वाफ निघते. एक तर शिजलं ना चांगलं, आणि एवढं चवदार असं लागतं ना बघा, किती मस्त असं झालेलं आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने खाणं, एकदम क्रिस्पी, एकदम वेगळी चव. आणि तुम्हाला ही वेगळी अशी मी एक रेसिपी दाखवलेली आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या भाज्या वगैरे घालून जरी मुलांना खायला घातले तर चालेल. बाहेरून काही साहित्य आणायचं नाही, फक्त हे पिझ्झाचं घेऊन यायचं बाहेरून, बटर ब्रेड. तर जर ही रेसिपी आवडली तर पहिली एक लाईक करत जा. तुम्ही लाईक करायला कंटाळा करता, मेसेज करत जा मला. मेसेज जरा मुलं वाचून दाखवते तर बरं वाटतं तुम्ही मेसेज केल्यावर. जर ही रेसिपी जर आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.